Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Hello my dear friends. Once again I am before you to talk about all tenses. Yes my dear friends, आजपर्यंत आपण सर्व मॉडल ऑक्झिलरीचा विचार केला आणि यानंतर आपण आता सर्वात महत्त्वाचा भाग इंग्रजी बोलण्यासाठी, इंग्रजी लिहिण्यासाठी त्या वेळेनुसार तो अर्थ अभिप्रेत व्यक्त करण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट कोणती असेल तर ती आहे टेन्सेस. तर आजपासून आपण पुढे या चॅनलवर आपण वन बाय वन टेन्सेस पाहणार आहोत. तर मित्रांनो, टेन्स हा प्रकार तुम्हाला हे माहिती असेल, बरेच व्हिडिओज तुम्ही आजपर्यंत पाहिलेले असतील, बऱ्याच व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही टेन्स हा प्रकार तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न केला असेल. तर या ठिकाणी सुद्धा आपण टेन्स हा एकाच या व्हिडिओमध्ये सर्व टेन्स आपण समजून घेण्याचे प्रयत्न करूया आणि नंतर विस्तृत पद्धतीने आपण एक एक टेन्स हा टेन्सच्या सिरीज मध्ये आपण पाहूया. टेन्स म्हणजे नेमकं काय आहे? टेन्स म्हणजे नेमकं हा वेळ आहे आणि प्रत्येक क्रिया जेव्हा आपण बोलतोय, मागच्याही प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत आलोय तुमच्याशी काय, अरे प्रत्येक वर्ब हा टाइम न कंट्रोल आहे आणि ज्या वेळेबद्दल आपल्याला बोलायचं मित्रांनो, ती वेळ एक्झॅक्ट सांगण्यासाठी तो क्रियापदाचा फॉर्म आपल्याला वापरावा लागतो. हे आपण वर्ब फॉर्मच्या व्हिडिओमध्ये आपण ऑलरेडी डिस्कस केलं होतं. येस, तर हे कसे वापरायचे, मग हे बोलत असताना प्रत्येक काळ, प्रत्येक स्टेट कशी व्यक्त करायची आणि त्या वेळेला त्या स्टेटला आपण नावं दिलेली आहेत. तर मित्रांनो, जेव्हा आपण वेळ बघूया, किती वेळ आहेत आपल्याकडे? एक्झॅक्टली 3 वेळा आहेत आपल्याकडे. नंबर 1 प्रेझेंट, नंबर 2 की जे आपण झालेलं म्हणतो, संपलेलं म्हणतो, दॅट इज पास्ट, पूर्वी मागे आपण जातोय, आणि भविष्य म्हणजे प्रत्येक गोष्ट आपण या 3 वेळांमध्ये कॅल्क्युलेट करतोय, प्रेझेंट, पास्ट आणि फ्युचर. जेव्हा आपण प्रेझेंट बद्दल बोलूया, पास्ट बद्दल बोलूया, फ्युचर बद्दल बोलूया, सर्वात महत्वाची गोष्ट आपल्या समोर असते ते म्हणजे वेळ सांगणारे शब्द, टाइम सांगणारे शब्द. तर हे टाइम सांगणारे नेमके शब्द कोणती आहेत? येस, जेव्हा आपण पास्ट बद्दल बोलूया, तर पास्ट बद्दल बोलत असताना मराठीमध्ये आपण असं म्हणतोय पूर्वी, आधी, खूप दिवसापूर्वी. तर तसेच इंग्रजीमध्ये सुद्धा हा टाइम सांगण्यासाठी, पास्ट सांगण्यासाठी विशिष्ट शब्द आहेत आणि ते म्हणजे बिफोर, लॉंग ॲगो, बिफोर सम डेज, लास्ट वीक, लास्ट मंथ, इन 1947. हे असे विशिष्ट, एस्टरडे, लास्ट संडे, हा पास्ट सांगण्यासाठीचे हे सगळे टाइम वर्ड्स या ठिकाणी पास्ट व्यक्त करतात. आणि अशा वेळेबद्दल आपल्याला बोलायचं असेल, मागच्या रविवार बद्दल आपल्याला बोलायचं असेल, 1947 बद्दल आपल्याला बोलायचं असेल, किंवा मागच्या आठवड्याबद्दल बोलायचं असेल, तर मित्रांनो आपण पास्ट टेन्स वापरतोय. आणि आत्ताबद्दल बोलायचंय, रोजच्या क्रियेबद्दल बोलायचंय, आहे म्हणायचंय, नाऊ म्हणायचंय, एव्हरीडेचा रेफरन्स द्यायचा आहे, परत रिपीट होणारी क्रिया म्हणजे ऑफन, ऑलवेज, असा आपल्याला टाइम व्यक्त करायची आहे. जस्ट आता काहीतरी झालेलं आहे असं आपल्याला बोलायचंय. तर अशा सिच्युएशन मध्ये मित्रांनो आपण वर्तमान काळ म्हणजेच प्रेझेंट टेन्सचा उपयोग करतोय. आणि जेव्हा नंतर, पुढे, पुढच्या वर्षी, उद्या, पुढच्या महिन्यात, मीन्स नेक्स्ट मंथ, नेक्स्ट इयर, नेक्स्ट मंथ, नेक्स्ट वीक, अशा पद्धतीने जेव्हा आपल्याला बोलायचं असेल तेव्हा आपण फ्युचर टेन्स कडे जातोय, म्हणजे भविष्य काळाकडे जातोय. तर मित्रांनो, वेळेनुसार या 3 गोष्टी तुमच्या लक्षात येतील, ते म्हणजे प्रेझेंट, पास्ट अँड फ्युचर. आणि हो, या प्रेझेंट, पास्ट आणि फ्युचर मध्येच ज्या काही क्रिया आहेत, त्या प्रत्येक क्रियेची जी स्टेट आहे, ती स्टेट म्हणजे कशी, कधी क्रिया चालू असते, कधी क्रिया संपलेली आपल्याला दर्शवावी लागते, कधी क्रिया अशी होणार आहे अशी सांगावी लागते, कधी क्रिया ती आधीच संपली, आता त्याचा काही संबंध नाहीये. अशा त्याच्या स्टेट्स, प्रत्येक ऍक्शनची एक स्टेट आहे, चालू का संपली, याच्यावरून सुद्धा आपण टेन्सेसचे, प्रत्येक या 3 टेन्सचे आपण सबटाइप्स करतोय. आणि ते सबटाइप्स म्हणजे कसे, त्या स्टेटनुसार आपण सबटाइप्स करतोय. प्रत्येक या 3 मध्ये सुद्धा सिंपल, कंटिन्युअस, परफेक्ट आणि परफेक्ट कंटिन्युअस. लेट मी रिपीट, सिंपल, कंटिन्युअस, परफेक्ट आणि परफेक्ट कंटिन्युअस, अशा पद्धतीचे 4 प्रकार आपण करतोय. आणि हे 4 प्रकार
तिन्ही मध्ये आपण वापरतो. म्हणजे प्रेझेंट मध्ये 4, पास्ट मध्ये 4 आणि फ्युचर मध्ये 4. मग हे कसे वापरतो आपण? प्रेझेंट मध्ये सिंपल प्रेझेंट, प्रेझेंट कंटिन्युअस, प्रेझेंट परफेक्ट अँड प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस. पास्ट मध्ये सिंपल पास्ट, पास्ट कंटिन्युअस, पास्ट परफेक्ट आणि पास्ट परफेक्ट कंटिन्युअस. आणि फ्युचर मध्ये सिंपल फ्युचर, फ्युचर कंटिन्युअस, फ्युचर परफेक्ट अँड फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस. अशा प्रत्येक या 3 टेन्स मध्ये हे 4 असे सब टाइप्स पडतात आणि ह्या सर्वांचे मिळून 12 प्रकारचे टेन्स आपल्याला शिकावे लागतात. एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल मित्रांनो, जोपर्यंत टेन्स आपल्याला व्यवस्थित कळणार नाहीये, व्यवस्थित त्या क्रियेचे टाइम्स आणि स्टेट्स आपल्याला व्यक्त करता येणार नाहीयेत, तोपर्यंत आपण कुठलीही भाषा व्यवस्थित बोलू शकणार नाहीत किंवा कुठलीही भाषा आपण व्यवस्थित लिहू शकणार नाहीयेत. तर ही गोष्ट समजून आपल्याला घेतली पाहिजे. जर व्यवस्थित आपल्याला लिहायचंय, बोलायचंय, तर हे 12 प्रकारचे टेन्स आपल्या लक्षात आले पाहिजेत. मग यांचा वापर कसा होतो, यांचा उपयोग कसा केला जातो? जेव्हा आपण सिंपल प्रेझेंट टेन्स बद्दल बोलतोय, त्याचा उपयोग करण्यासाठी आपण क्रियापदाचं पहिलं फॉर्म वापरतोय. आणि ते पहिलं फॉर्म कशासाठी वापरतोय? जेव्हा जेव्हा एखादी क्रिया रिपीटेड असते, परत परत होणारी असते, सतत होणारी असते, हॅबिच्युअल होणारी असते, म्हणजेच मराठीमध्ये तो ते तात क्रियेच्या शेवटी येतो. मराठीमध्ये क्रियेच्या शेवटी तो ते तात. मी करतो, तो येतो, ती जाते, तो ते तात. मी सांगतो, मी शिकवतो, तुम्ही शिकतात. हे अशा पद्धतीने जेव्हा आपण बोलतो तेव्हा इंग्रजीमध्ये त्या क्रियेचा पहिला रूप वापरावा लागतो, म्हणजेच वर्बचा फर्स्ट फॉर्म वापरावा लागतो आणि म्हणावं लागतं आय गो, आय टीच, आय प्ले. दिस इज अ सिंपल प्रेझेंट टेन्स की जिथे आपण क्रियापदाचं पहिलं फॉर्म वापरतोय. जेव्हा मित्रांनो आपण प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स कडे येतोय, प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स म्हणजे चालू क्रिया. प्रेझेंट मध्ये आत्ता काहीतरी चालू आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा जेव्हा आपण चालू क्रिया बोलतोय, चालू क्रिया ती तन एंड होते मराठीमध्ये. म्हणजेच करत, जात, पाहात, ऐकत अशा पद्धतीने आपण तन एंड करतोय. आणि जेव्हा आपण हे तन या ठिकाणी एंड करतोय तेव्हा इंग्रजीमध्ये क्रियापदांना आपण आयएनजी लावतोय आणि मराठीमध्ये ते वाक्य कंप्लीट करण्यासाठी आहेचा उपयोग करतोय. तसंच इंग्रजीमध्ये आपण एम, इज, आर चा उपयोग करणार आहोत आणि आपण बोलतोय ही इज कमिंग, तो येत आहे, शी इज गोइंग, ती जात आहे, वी आर प्लेइंग, आम्ही खेळत आहोत. तर हा प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स आहे. आणि या ठिकाणी नाव म्हणजे आत्ता बोलत असतानाच्या क्षणी ज्या कोणत्या क्रिया चालू आहेत त्या क्रिया सांगण्यासाठी आपण प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचा उपयोग करतोय. जी कोणती क्रिया चालू असते ना मित्रांनो ती संपते. प्रेझेंट मध्ये चालू असणारी क्रिया ती पण संपणारी आहे आणि मग संपल्यानंतर जी कोणती संपलेली क्रिया असते मराठीमध्ये ती लेले होते, केलेलं, केलेलं, पाहिलेलं, दॅट इज लेलं. आणि त्याचा सुद्धा अर्थ कंप्लीट करण्यासाठी आपल्याला आहेचा उपयोग करावा लागतो. आणि मग आपण म्हणतोय मी केलेलं आहे, आय हॅव डन. आहे म्हणण्यासाठी इंग्रजीमध्ये 2 हेल्पिंग वर्ब आपण वापरतोय, हॅव आणि हॅज. आय, वी, यू, दे अशा सब्जेक्ट समोर आपण हॅव वापरतो. ही, सी, इट, रोहित यांच्यासोबत आपण हॅज वापरतोय आणि म्हणतोय ही हॅज कम्प्लिटेड हिज वर्क, त्यांनी त्याचं काम पूर्ण केलेलं आहे. हा प्रेझेंट परफेक्ट टेन्स आहे. आणि त्याच्या पुढे मित्रांनो आय हॅव कम्प्लिटेड माय टास्क, मी माझं काम पूर्ण केलेलं आहे. आय हॅव टॉक्ड विथ हिम, मी त्याच्याशी बोललेलो आहे. म्हणजे जेव्हा जेव्हा लेलो आहे असं असतं तेव्हा हॅव, हॅज प्लस क्रियापदाचा तिसरा रूप वापरायचा मित्रांनो. त्यानंतर एखादी क्रिया एका ठराविक, एका विशिष्ट वेळेपासून पुढे आत्ता बोलतोय इथपर्यंत चालू आहे, म्हणजेच कुठून चालू आहे तो पॉइंट ऑफ टाइम आपल्याला दाखवायचा आहे किंवा किती वेळ झालं ती चालू आहे असं स्पॅन ऑफ टाइम दाखवायचं आहे. म्हणजेच ती क्रिया प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स मध्ये आपल्याला दाखवायचं आहे. हे जेव्हा आपल्याला बोलायचं असेल तेव्हा या ठिकाणी 2 प्रेपोजिशनचा आपण वापर करतो. एक आहे सिन्स आणि दुसरा आहे फॉर. आणि मराठीत बोलत असताना मित्रांनो करत, आलेलो, आलेले, लेट मी रिपीट, करत, आलेलो, आलेले आहे असं आपण बोलतोय. म्हणजे मी लातूरमध्ये 1980 पासून राहतोय. मी लातूरमध्ये 1980 पासून राहतोय. आय हॅव बीन लिव्हिंग इन लातूर सिन्स
सिन्स 1980. आणि मी लातूरमध्ये 40 वर्षापासून राहतोय. आय हॅव बीन लिव्हिंग इन लातूर फॉर लास्ट 40 इयर्स. अशा पद्धतीने जेव्हा जेव्हा पॉइंट ऑफ टाइम आपण सांगूया तिथे सिन्स वापरूया आणि जिथे जिथे आपण पिरियड ऑफ टाइम आपण सांगूया तिथे फॉर वापरूया. तर अशा पद्धतीने जेव्हा आपण प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स आपण वापर करूया त्या ठिकाणी आपण हॅव बीन, हॅज बीन, लेट मी रिपीट, हॅव बीन, हॅज बीन प्लस क्रियापदाला आयएनजी, हॅव बीन, हॅज बीन प्लस क्रियापदाला आयएनजी, अशा पद्धतीने आपण प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स मध्ये बोलतोय. जेव्हा आपण पास्ट कडे येऊया, टाइम वर्ड्स तुमच्या लक्षात आहेत. बिफोर असेल, ॲगो असेल, लॉंग लॉंग ॲगो असेल, बिफोर सम डेज असेल, लास्ट वीक असेल, अशा पद्धतीचे टाइम वर्ड्स आपण पास्ट मध्ये बोलतोय. आणि सिंपल पास्ट म्हणजे संपलेली क्रिया, फिनिश झालेली क्रिया आहे. तिचा संबंध आत्ताशी नाहीये, तिचा संबंध आत्ताशी नाहीये, संपली आहे, पास्ट मध्ये संपली आहे, एका विशिष्ट वेळेला संपली आहे, मागच्या रविवारी संपली आहे, मागच्या आठवड्यात संपली आहे, 2 दिवसापूर्वी क्रिया ती संपली आहे. असं बोलण्यासाठी या ठिकाणी आपल्याला क्रियापदाचा दुसरा फॉर्म वापरावा लागेल. वर्ब सेकंड फॉर्म, वर्ब सेकंड फॉर्म मित्रांनो, क्रियापदाचा दुसरा फॉर्म आपल्याला वापरावा लागेल. आणि मग आपल्याला म्हणावं लागेल मी काल तुझ्याशी भेटलो किंवा भेटलो होतो. आय मेट यू एस्टरडे. तो काल आला होता. ही केम एस्टरडे. मी त्याच्याशी बोललो. आय टॉक्ड विथ हिम, आय टॉक्ड विथ हिम. टॉकचा मी सेकंड फॉर्म वापरतोय. मीटचा मेट हा सेकंड फॉर्म वापरतोय. कमचा केम हा मी सेकंड फॉर्म वापरतोय. आणि एका विशिष्ट वेळेला पास्ट मध्ये ती क्रिया संपली आहे हे व्यक्त करण्यासाठी, संपलेली क्रिया व्यक्त करण्यासाठी आपण सिंपल पास्टचा उपयोग करतोय. आणि मित्रांनो, भूतकाळामध्ये एका विशिष्ट वेळेला क्रिया सुरू होती, चालू होती. चालू म्हणजे त, पण भूतकाळात चालू होती म्हणून या ठिकाणी तला आयएनजी आपण घेतोय. नो डाऊट प्रेझेंट कंटिन्युअस मध्ये आयएनजी वापरला होता, इथे आयएनजी वापरतोय. पण एक लक्षात घ्या, इथे होता, होती, होते वापरतोय. होता, होती, होते हे म्हणण्यासाठी इंग्रजीमध्ये आपल्याला वॉज आणि वेअरचा उपयोग आपल्याला करावा लागेल. आणि मग म्हणावं लागेल तो बोलत होता. ही वॉज टॉकिंग. तो सकाळी अभ्यास करत होता. ही वॉज स्टडिंग इन द मॉर्निंग. ही वॉज स्टडिंग इन द मॉर्निंग. आत्ता बोलतोय आपण इन द मॉर्निंग बद्दल. आणि तेव्हा आहे असं नाही म्हणता येणार, तर होता म्हणतोय. होता म्हणण्यासाठी आपण वॉजवेअर वापरला आणि अभ्यास करत असं म्हणण्यासाठी स्टडिंग आपण वापरलाय. आणि मित्रांनो, जेव्हा जेव्हा ती क्रिया भूतकाळात संपली होती आणि मग त्याच्यानंतर आणखी क्रिया झाली. भूतकाळामध्ये 2 एका मागोमाग क्रिया झालेल्या. तर भूतकाळामध्ये 2 जेव्हा क्रिया एका मागोमाग होतात तेव्हा ती पहिली जी क्रिया असते ती आपण पूर्ण भूतकाळात सांगतो आणि दुसरी क्रिया जी असते ती सिंपल पास्ट टेन्स मध्ये सांगतोय. पूर्ण भूतकाळ म्हणजेच काय? ती क्रिया झालेली होती, झालेली होती, केलेलं होतं, लेलं होतं. आता इथे होतं म्हणण्यासाठी हॅडचा उपयोग करतोय आपण आणि केलेलं म्हणण्यासाठी डनचा उपयोग करतोय, म्हणजे क्रियापदाचा तिसरा फॉर्म. म्हणून पास्ट परफेक्ट टेन्स मध्ये आपण हॅड प्लस वर्ब तिसरा फॉर्म वापरतोय आणि आपण म्हणतोय मी तो येण्यापूर्वी जेवण केलेलं होतं. आय हॅड टेकन माय डिनर बिफोर ही केम. आय हॅड कंप्लीटेड माय वर्क. मी माझं काम केलेलं होतं, पण पूर्वी बिफोर ही केम, तो यायच्या पूर्वी. आय हॅड कंप्लीटेड माय वर्क. तर आय हॅड कंप्लीटेड म्हणजे भूतकाळामध्ये जेव्हा जेव्हा 2 एकानंतर एक क्रिया होतात तेव्हा एक क्रिया सांगण्यासाठी आपण पूर्ण भूतकाळ, पहिली क्रिया सांगण्यासाठी पूर्ण भूतकाळ आणि दुसरी क्रिया सांगण्यासाठी आपण सिंपल पास्ट टेन्स म्हणजे साधा भूतकाळाचा आपण वापर करतोय. आणि त्यानंतर मित्रांनो, पास्ट मध्ये सुद्धा येस वी कॅन टॉक अबाउट पास्ट परफेक्ट कंटिन्युअस. आणि ती अशी असते की भूतकाळात काही विशिष्ट वेळ एखादी क्रिया चालू होती, एका विशिष्ट वेळेपर्यंत चालू होती हे व्यक्त करण्यासाठी आपण पास्ट परफेक्ट कंटिन्युअस म्हणजेच हॅड बीन प्लस क्रियापदाला आयएनजी. लेट मी रिपीट, हॅड बीन प्लस क्रियापदाला आयएनजी आपण असं वापरतोय आणि म्हणतो आय हॅड बीन वेटिंग फॉर यू. आय हॅड बीन वेटिंग फॉर यू फॉर 2 hours yesterday. आय हॅड बीन वेटिंग फॉर यू फॉर 2 hours yesterday. म्हणजेच मी काल तुझी 2 तास वाट पाहत होतो. हा जो टेन्स आहे हा आहे पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. हॅड बीन प्लस क्रियापदाला आयएनजी लावायचं आहे. दॅट इज कॉल्ड एज अ पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. जेव्हा आपला भूतकाळ संपेल आणि आपण विचार करायला लागतो फ्युचर बद्दल, भविष्याबद्दल आपण बोलायला लागतो. आणि जेव्हा आपण भविष्याबद्दल बोलतोय मित्रांनो, भविष्याबद्दल बोलण्यासाठी म्हणजेच काय? उद्या, परवा, नंतर, फ्युचर अशा पद्धतीने आपण बोलतोय. म्हणजेच काय? नेक्स्ट इयर, नेक्स्ट वीक, टुमॉरो, नेक्स्ट मंथ,
इन जानेवारी अशा पद्धतीने इन 2021 हे टाइम वर्ड्स आपण भविष्य काळासाठी वापरतोय. आणि भविष्य काळामध्ये सुद्धा 4 प्रकारचे टेन्स आपल्याला पाहावे लागतील. त्याच्यातला जो पहिला टेन्स आहे तो म्हणजे सिंपल फ्युचर टेन्स. आणि एखादी क्रिया होईल उद्या असं म्हणण्यासाठी मी भेटेन, मी येईन, मी सांगेन, आय शॅल कम, तो येईल, ही विल कम, असं जेव्हा आपण बोलतोय तेव्हा एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. भविष्यकाळ व्यक्त करण्यासाठी शल, विल आणि क्रियापदाचा पहिला फॉर्म, शल, विल आणि क्रियापदाचा पहिला फॉर्म. म्हणजे मी तुला सांगेन, आय विल टेल यू, मी येईन, आय विल कम, तो येईल, ही विल कम, अशा पद्धतीने आपण सिंपल फ्युचर टेन्स बद्दल बोलतोय. आणि भविष्य काळामध्ये सुद्धा एखादी क्रिया चालू असेल, बघा मी काय म्हणतोय, भविष्य काळामध्ये क्रिया चालू असेल म्हणजे मी करत असेल. म्हणजे काय, करत म्हणजे कंटिन्यू, पण भविष्य काळात म्हणजे फ्युचर. हा टेन्स आहे फ्युचर कंटिन्युअस टेन्स. आणि फ्युचर कंटिन्युअस टेन्स व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आपण क्रियेला आयएनजी तर लावतोच आहे, आणि पण करत असेल, असेल म्हणण्यासाठी त्या आयएनजी वाल्या क्रियापदाच्या मागे आपण शल बी आणि विल बी लावतोय, शल बी आणि विल बी. आणि मग म्हणतोय आपण मी करत असेल, आय शल बी डुईंग, तो येत असेल, ही विल बी कमिंग. अशा पद्धतीने फ्युचर कंटिन्युअस टेन्स आपण वापरतोय करत असेल म्हणण्यासाठी. ही विल बी डुईंग, तो जेवण करत असेल, ही विल बी टेकिंग हिज डिनर, तो अभ्यास करत असेल, ही विल बी स्टडीइंग, असं बोलण्यासाठी आपण फ्युचर कंटिन्युअस टेन्सचा उपयोग करतोय. आणि त्याचप्रमाणे भविष्य काळात सुद्धा क्रिया संपलेली असेल हे व्यक्त करण्यासाठी, क्रिया संपलेली असेल हे व्यक्त करण्यासाठी सुद्धा आपण फ्युचर परफेक्ट टेन्सचा उपयोग करतोय. आणि फ्युचर परफेक्ट टेन्स म्हणजेच शल हॅव, विल हॅव आणि क्रियापदाचा तिसरा रूप. लेट मी रिपीट, शल हॅव, विल हॅव आणि क्रियापदाचा तिसरा फॉर्म. म्हणजेच तो तेथे पोहोचलेला असेल, ही विल हॅव रीच्ड देअर, मी माझं काम आज संध्याकाळपर्यंत कंप्लीट केलेलं असेल. आय शल हॅव, क्रियापदाचं तिसरं रूप, कंप्लीटेड माय वर्क बाय टुडे इव्हिनिंग, मी उद्या तिकडे गेलेलो असेल. आय शल हॅव, मी तिकडे पोहोचलेलो असेल. आय शल हॅव रीच्ड देअर टुमॉरो, यू नो दॅट. अशा पद्धतीने भविष्यामध्ये एखादी क्रिया संपलेली असेल असं जेव्हा आपल्याला दाखवायचं असेल तिथे आपण फ्युचर परफेक्ट टेन्स म्हणजे शल हॅव, विल हॅव आणि क्रियापदाचा थर्ड फॉर्म आपण वापरतो मित्रांनो. आणि यापुढे जेव्हा भविष्यामध्येच एखादी क्रिया काही काळ चालू असेल हे आपल्याला सांगायचंय, विशिष्ट स्पॅन सांगायचंय, तर तिथे आपण फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्सचा उपयोग करतोय. आणि तेच फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स म्हणजे शल हॅव बीन, विल हॅव बीन. लेट मी रिपीट, शल हॅव बीन, विल हॅव बीन आणि मग क्रियापदाला आयएनजी. आय शल हॅव बीन वेटिंग फॉर यू, मी तुझी वाट पाहत आलेलो असेल. आय शल हॅव बीन वेटिंग फॉर यू फॉर 2 years, 2 वर्ष मी तुझी वाट पाहत आलेलो असेल. आय शल हॅव बीन स्टडीइंग फॉर 2 years, 2 hours, इफ आय स्टडी 10 minutes more. अजून जर 10 मिनिटं मी अभ्यास केला तर मी सतत 2 तास अभ्यास करत आलेलो असेल. तर अशा पद्धतीने शल हॅव बीन, विल हॅव बीन याचा वापर करून त्याच्या समोर क्रियेला आयएनजी लावला जातो. तर याच पद्धतीने मित्रांनो, या विशिष्ट अशा पद्धतीने जे काही आपण बोलतोय ते हा सर्व भाग हा टेन्सेस मध्ये असा विभागला गेलाय. आणि माझी खात्री आहे की हा जसा जसा विभागला गेलाय, जसे तसे ह्या टेन्सेसचे जे काही प्रकार पाडले गेलेले आहेत ते आता तुमच्या लक्षात आलेले असतील. आणि प्रत्येक टेन्स हा आपण स्ट्रक्चरनुसार मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रत्येक टेन्सचं स्ट्रक्चर, प्रत्येक टेन्सचं उदाहरण या ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे 12 टेन्स आता आपण एकानंतर एक येणाऱ्या टेन्सच्या सिरीज मध्ये बघणार आहोत. आणि या प्रत्येक टेन्सचं विस्तृत असं जे काही उदाहरणासहित त्याचं जे काही आपण डिस्क्रिप्शन बघूया ते येणाऱ्या व्हिडिओज मध्ये आपण पाहतोय. तर मित्रांनो, वाट पाहता पुढच्या व्हिडिओची. आणि त्या व्हिडिओमध्ये आपण व्यक्त होतोय, बोलतोय आपण सिंपल प्रेझेंट टेन्स बद्दल. येस माय डिअर फ्रेंड्स, सो थँक्स अ लॉट फॉर लिसनिंग अँड जस्ट we are going to meet in next video with simple present tense. Thank you.